नमस्कार मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि आज मी तुम्हाला घेऊन आलोय छत्रपती संभाजीनगरच्या काळजाधडकीत म्हणजेच आपल्या क्रांती चौकात। इथला उत्साह, इथला नाद आणि इथली एनर्जी आता शब्दात सांगता येणार नाही, ती फक्त अनुभवता येईल। बघा हे दृश्य, ना कुठलं संगीत ना कुठलं फिल्टर, फक्त आणि फक्त शिवरायांच्या प्रेमाचे शुद्ध रूप। लहान मुलांपासून ते थोरांपर्यंत प्रत्येक जण आज महाराजांच्या भक्तीत तल्लीन झालाय। सगळीकडे भगवं वादन निर्माण झालं, प्रत्येक कोपऱ्यात एक वेगळीच जिवंतपणा आहे। कुणी फोटो काढतंय, कुणी घोषणा देतंय, तर कुणी फक्त हे भव्य दृश्य डोळ्यात साठवून घेतंय। शिवजयंती म्हणजे फक्त सण नाही, तर आमचा अभिमान आहे। अचानक काय झालं बघा, आकाशातून एक हेलिकॉप्टर थेट महाराजांच्या पुतळ्यावर खाली आले आणि बघा फुलांचा वर्षाव। काय हे दृश्य आहे, वाव! साक्षात आकाशातून महाराजांना मानाचा मुजरा दिला जातो। क्रांती चौकातला उत्साह आता 7व्या आसमानावर आहे। इथे फक्त ढोल ताशा नाही, तर खूप सुंदर असं विठू माऊली थीमवरचं एक स्किट देखील सादर करण्यात आलं। महाराजांचे आणि माऊलीचे ते नाते, ती भक्ती बघून खरंच मन भरून आलं। तो पूर्ण फील तुम्ही या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहात। जो नजारा तुम्ही पाहणार आहात तो बघण्यासाठी अख्खं शहर क्रांती चौकात उलटले। आज इथे नाद घुमणार आहे, तो म्हणजे आपल्या रणझुंजार ढोल ताशा पथकाचा। तर आता कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ बिलकुल स्किप न करता शेवटपर्यंत का, कारण हा फक्त परफॉर्मन्स नाही, तर शिवरायांच्या भक्तीचा एक महासोहळा आहे। बघा हे ढोल ताशे, अंगावर शहारे आणणारे पथकाचे हात आणि हा रणझुंजारचा कडकडाट। बघा हा नजारा थेट क्रांती चौकातून फक्त तुमच्यासाठी।